मध्ये इंटकच्या राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन नाना पटोले यांची उपस्थिती. महाराष्ट्र प्रदेश इंटकद्वारे राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन पनवेलमधील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना संबोधित केले. शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात जनतेत रोष आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यास हे सरकार टाळाटाळ करत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला असून ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेसला चांगले यश मिळाल्याचे नाना पटोले यांनी यावेळी जाहीर केले. मला वाटलं जानेवारीतच निवडणुका होतील, पण त्या निवडणुका केव्हा होतील ते तुम्हालाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. ईडीचं सरकारचं भविष्य फार काही आहे असं मला वाटत नाही. कारण मी विधानसभेचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये जी काही स्थिती पाहिली, जी काही त्यांच्यातलं असमन्वय पाहिलं ईडीच्या सरकारचं, ते आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे एक भ्रष्टाचारी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून ईडी सरकारच्या रूपानं आपल्याला महाराष्ट्रात पाहता येत. महाराष्ट्राच्या तिजोरीची रोज लूट होत आहे. आपण पाहिलं की आर्थिक एक कमिटी बनवली गेली आणि त्या कमिटीवर दोन लोकांना त्या ठिकाणी सदस्य बनवलं गेलेलं आहे, जे मोठे उद्योगपती आहेत त्यांच्या मुलांना बनवलेलं आहे. आणि याच्या मागचा उद्देश काय, आपण परवा इलेक्ट्रिक कर्मचाऱ्यांचा संप झाला, या संपामध्ये खासगीकरणाचा मुद्दा, त्याचा खासगीकरणाचा विरोध, म्हणजे आपला पनवेल वगैरे सगळा भाग त्याच्यामध्ये होता. आखरी हे सगळे धंडातल्या लोकांच्या हातात खासगी संस्था या सगळं द्यायचं आणि मग लोकांना लुटायचं अशी परिस्थिती जी होती, आणि म्हणून कामगारांनी त्याचा विरोध केला. काँग्रेसने कामगारांना पाठिंबा दिला, खासगीकरणाचा विरोध काँग्रेस करते. मनोज भिंगारडे, संवाद मराठी लाईव्ह, पनवेल. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0192 26 69 12 72 76 47 38 54.